Good afternoon to all of you. Uh, in previous lecture, we study the syllabus or introduction of a syllabus of our subject EVS 2402. Today is the first lecture of our syllabus. We are going to discuss our first topic or first unit, that is air pollution. Our subject code is EVS 2402, that is environmental pollution and control second. Today we discuss air pollution. Mainly first we see definition of air pollution. Air pollution is the introduction of particulates, biological molecules, or harmful material into Earth's atmosphere, causing diseases, deaths to humans, or damage to other living organisms such as animals and food crops or natural or built environment. It means that air pollution is the contamination of air by introducing foreign substances into the air like a particulates matter, SOx, NOx, सल्फर डायऑक्साईड एक्सेट्रा. एअर पोल्युशन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे टॉक्सिक गॅसेस हे एअरचं कंटॅमिनेशन करतात किंवा एअरमध्ये एंटर करतात. त्याच्यामुळे ह्युमनची डेथ होते, डॅमेज होतं लिव्हिंग सिस्टीमला, ऑर्गॅनिझमची लाईफ सायकल चेंज होते. त्याला आपण एअर पोल्युशन असं म्हणतो. द एजंट विच कॉज्ड एअर पोल्युशन इज कॉल्ड एज अ पोल्युटंट. ज्या एजंटमुळं पोल्युशन होतं त्याला आपण पोल्युटंट असे म्हणतो. मेनली देअर आर 2 टाईप्स ऑफ पोल्युटंट, प्रायमरी पोल्युटंट्स अँड सेकंडरी पोल्युटंट्स. Primary pollutants, it is a pollutant emitted directly from a source. म्हणजे प्रायमरी पोल्युटंट्स हे असे पोल्युटंट्स असतात जे डायरेक्टली एअरमध्ये इमिट होतात. म्हणजे उदाहरणार्थ इंडस्ट्रीजमधून जर इंडस्ट्रियल एक्झॉस्टमधून जर एखादा गॅस बाहेर पडला तर तो डायरेक्टली ॲटमॉस्फिअरमध्ये इमिट होतो आणि तो डायरेक्टली हार्मफुल असतो ह्युमनसाठी किंवा अदर ऑर्गॅनिझमसाठी. त्याला आपण प्रायमरी पोल्युटंट म्हणतो. आणि सेकंडरी पोल्युटंट, इट इज नॉट डायरेक्टली इमिटेड फ्रॉम सोर्स बट फॉर्म्स व्हेन अदर पोल्युटंट्स रिॲक्ट इन द ॲटमॉस्फिअर. म्हणजे हे जे सोर्स आहेत हे डायरेक्टली ॲटमॉस्फिअरमध्ये इमिट होत नाहीत. हे एकदा इमिट झाल्याच्या नंतर दुसऱ्या बरोबर रिॲक्ट होऊन हार्मफुल बनतात. म्हणजे उदाहरणार्थ ॲसिड रेनमध्ये 2 गॅसेसचं कॉम्बिनेशन होतं आणि मग ॲसिड रेन होतो. आणि त्या ॲसिड रेनमुळे जे काही कॉजेस वगैरे होतात ते आपण नंतर बघणार आहोत, तो आपल्याला टॉपिक आहे. पण सेकंडरी पोल्युटंटचं मेन एक्झाम्पल म्हणजे ॲसिड रेन आहे. असे हे 2 टाईप आहेत पोल्युटंटचे, प्रायमरी पोल्युटंट अँड सेकंडरी पोल्युटंट. ह्या स्लाईडमध्ये आपण एक्झाम्पल ऑफ एअर पोल्युटंट बघणार आहोत. सल्फर ऑक्साईड्स अँड पर्टिक्युलेट्स, कार्बन मोनॉक्साईड, ऑक्साईड्स ऑफ नायट्रोजन, ओझोन, पॉलिसायक्लिक ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन, रेडॉन, ॲस्बेस्टॉस, ॲलर्जन्स, हे सगळे आहेत हे पोल्युटंटचे एक्झाम्पल आहेत. आणि दीज आर इमिटेड फ्रॉम द व्हेरियस टाईप्स ऑफ इंडस्ट्रीज, व्हेरियस टाईप्स ऑफ गॅरेजेस. हे ॲस्बेस्टॉस इज द केमिकल विच इज इमिटेड, म्हणजे हे गॅरेजमधनं बाहेर निघतं किंवा गाड्यांचे इंजिन वगैरे स्वच्छ करण्यासाठी किंवा त्या इंजिनमध्ये जे ऑइलमध्ये जे वापरतात हे त्यामध्ये ॲस्बेस्टॉस हे केमिकल असतं आणि हे ह्युमन हेल्थसाठी किंवा ह्युमनसाठी खूप हार्मफुल आहे. ॲस्बेस्टॉस म्हणजे सल्फर डायऑक्साईड आणि पर्टिक्युलेट्स हे पण एक रेस्पायरी सिस्टीममध्ये एंटर झाल्यानंतर ते हार्मफुल असतात ह्युमनसाठी. मेनली एअर पोल्युटंट्स आर एंटरिंग इन टू द ह्युमन बॉडी विथ द हेल्प ऑफ विदिन द रेस्पायरेटरी सिस्टीम. म्हणजे जे एअर पोल्युटंट्स ह्युमनच्या बॉडीमध्ये एंटर करतात ते रेस्पायरेटरी सिस्टीममधनंच एंटर होतात. आणि हे पोल्युटंट्स आहेत. मेनली कार्बन मोनॉक्साईड हा मेनली गाड्यांचा धूर वगैरे असतो त्याच्यामधनं कार्बन मोनॉक्साईड बाहेर निघतो. ऑक्साईड्स ऑफ नायट्रोजन व्हेरियस टाईप्स ऑफ इंडस्ट्रीजमधनं बाहेर निघतात. ओझोन हे O3 म्हणजे हे कॉम्बिनेशन आहे, O3 आहे. ॲटमॉस्फेरिक ओझोन हा हार्मफुल असतो. स्ट्रॅटोस्फेरिकमध्ये जो ओझोन असतो तो बेनिफिशियल आहे ह्युमनसाठी, परंतु जो ओझोन ॲटमॉस्फिअरमध्ये आहे तो ओझोन हार्मफुल आहे. म्हणजे ॲज अ एअर पोल्युटंट आपण त्याला म्हणून त्याला आपण पोल्युटंट म्हणतो. मेनली पोल्युटंट म्हणजे काय, वरती आपण डेफिनेशन बघितलेली आहे. पोल्युटंट म्हणजे द एजंट विच कॉज पोल्युशन, म्हणजे असा एजंट जो पोल्युशन कॉज करतो, मेनली एअर पोल्युशन कॉज करतो, त्याला आपण पोल्युटंट म्हणतो. त्याचे 2 टाईप आहे, प्रायमरी पोल्युटंट, सेकंडरी पोल्युटंट. आणि हे एक्झाम्पल ऑफ एअर पोल्युटंट सल्फर ऑक्साईड्स आहे, पार्टिक्युलेट्स आहे, पार्टिक्युलेट मॅटर आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, ऑक्साईड्स ऑफ नायट्रोजन आहे, ओझोन आहे, पॉलिसायक्लिक ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन आहे, रेडॉन आहे, ॲस्बेस्टॉस आहे आणि ॲलर्जन्स आहे. खाली आपण सोर्सेस बघणार आहोत. मेनली 2 कॅटेगरीज होतात असतात सोर्सेसचं, किंवा देर आर मेनली 2 टाईप्स ऑफ एअर पोल्युशनचे सोर्सेसचे. फर्स्ट इज अँथ्रोपोजेनिक सोर्स अँड सेकंड वन इज अ नॅचरल सोर्स. अँथ्रोपोजेनिक मीन्स ह्युमन ऑर मॅन मेड.
ह्युमन ॲक्टिव्हिटीजमुळे जे एअर पोल्युशन होतं, मेनली एअर पोल्युशन हे जास्त करून ह्युमन ॲक्टिव्हिटीजमुळे होतं. त्याच्यामध्ये स्टेशनरी सोर्सेस लाईक स्मोक, केमिकल्स अँड स्टॅक ऑफ अ पॉवर प्लांट, म्हणजे स्टेशनरी सोर्सेसमधनं जे पोल्युशन होतं ते ह्युमन ॲक्टिव्हिटीजमुळे होतं. केमिकल्स आणि स्टॅक ऑफ अ पॉवर प्लांटमधले जे एक्झॉस्ट असतात त्याच्यामधनं जे पोल्युटंट बाहेर पडतात, जे पोल्युटंट इमिट होतात, त्याच्यामुळे जे पोल्युशन होतं ते अँथ्रोपोजेनिक सोर्स म्हणून ओळखलं जातं किंवा त्याच्यामध्ये ते इन्क्लूड होतं. मोबाईल सोर्सेस म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी म्हणजे मूव फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस लाईक व्हेकल्स, एअरक्राफ्ट, फ्युम्स, एरियल स्प्रेज अँड अदर सॉल्वंट्स, म्हणजे एअर स्प्रेज वगैरे असतात, ह्याच्यामध्ये हे मोबाईल सोर्स झाले. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होत जातात. म्हणजे मोबाईल सोर्समध्ये मेनली व्हेकल्स येतात, त्याच्यामधनं कार्बन मोनॉक्साईड बाहेर पडतो, कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो आणि हे गॅसेस हार्मफुल आहेत. ज्यावेळेस त्यांचं कॉन्सन्ट्रेशन बॉडीमध्ये किंवा वातावरणामध्ये इन्क्रीज होतं त्यावेळेस एअर पोल्युशन होतं आणि ते व्हेरियस टाईप्स ऑफ डिसीजेस कॉज करतात, मेनली रेस्पायरेटरी डिसीज, लंग्स डिसीज, जास्त सिव्हिअर झाल्यावर डेथ पण होऊ शकते. हे अशा प्रकारचे हे पोल्युटंट्स आहेत. नंतर आहे दुसरा सोर्स आहे तो नॅचरल सोर्स आहे. रेडॉन गॅस फ्रॉम रेडिओॲक्टिव्ह डिके विथ द अर्थ क्रस्ट आहे. समजा अर्थ क्रस्टमध्ये आपण अर्थ क्रस्ट जे होतं त्याच्यामधनं जे गॅसेस बाहेर पडतात मेनली रेडॉन गॅस आहे. तर रेडॉन गॅस हा त्यातनं बाहेर पडतो. समजा अर्थचे जे क्रस्ट आहे त्याच्यामधनं रेडॉन गॅस बाहेर पडतो आणि तो रेडिओॲक्टिव्ह आहे किंवा तो रेडिओॲक्टिव्ह म्हणजे रेडिएशन रिलीज होतात त्या ऑब्जेक्टमधनं किंवा त्या गोष्टीमधनं, त्याला आपण रेडिओॲक्टिव्ह म्हणतो आणि त्याच्यामुळे पण एअर पोल्युशन होतं. नंतर मिथेन इमिटेड बाय डायजेशन ऑफ अ फूड, ज्यावेळेस फूडचं डायजेशन होतं त्यावेळेस मिथेन रिलीज केला जातो. मिथेन म्हणजे CH4 मिथेन रिलीज केला जातो आणि त्यावेळेस त्याच्यामुळेही पोल्युशन होतं किंवा त्याच्यामुळे पण एअर पोल्युशन होतं. ते ज्यावेळेस फूडचं डायजेशन होतं किंवा ऑर्गॅनिक मॅटरचं जे डिग्रेडेशन होतं त्यावेळेस मिथेन रिलीज केला जातो आणि त्याच्यामुळे पण एअर पोल्युशन होतं. नंतर डस्ट फ्रॉम नॅचरल सोर्सेस, आता नॅचरल सोर्सेसमधनं ज्यावेळेस एखादं वादळ येतं, चक्रीवादळ येतं किंवा नॅचरली जे काही डिझास्टर वगैरे होतात त्याच्यामधनं जे डस्ट वगैरे बाहेर पडते त्याच्यामुळे पण पोल्युशन होतं आणि हे नॅचरली होतं म्हणून आपण त्याला नॅचरली म्हणतो किंवा नॅचरल सोर्सेस म्हणतो. म्हणजे मेनली एअर पोल्युशनचे 2 सोर्सेस पडतात, एक अँथ्रोपोजेनिक सोर्स आणि नॅचरल सोर्स. अँथ्रोपोजेनिक मीन्स मॅन ड्यू टू मॅन्स ॲक्टिव्हिटी ऑर ड्यू टू ह्युमन्स ॲक्टिव्हिटी पोल्युशन इज कॉज्ड दॅट इज कॉल्ड ॲज द अँथ्रोपोजेनिक सोर्सेस ऑफ एअर पोल्युशन and second one is the natural sources. Natural sources means naturally pollution is occurred because of various types of natural disaster like earthquake, tsunami and other so on, or many types of disasters are occurred naturally. Due to this pollution is occurred is called as the natural sources of pollution. मेनली पोल्युशन होतं आहे म्हणजे त्याचा इफेक्ट कशावर तरी होणार. मग आपण आता बघणार आहोत इफेक्ट्स ऑफ एअर पोल्युशन. एअर पोल्युशनचे इफेक्ट्स कशावर होतात. एअर पोल्युशनचे इफेक्ट हे हेल्थ प्रॉब्लेम्सवर होतात. ग्लोबल वॉर्मिंग होतं, ॲसिड रेन, मग असे सांगितल्याप्रमाणे ॲसिड रेन होतं एअर पोल्युशनमुळे. नंतर युट्रॉफिकेशन होतं. नंतर इफेक्ट ऑन वाईल्डलाईफवर पण त्याचे व्हेरियस टाईप्स ऑफ इफेक्ट आहेत. तर आपण पहिल्यांदा इफेक्ट्स ऑफ एअर पोल्युशन ऑन व्हेरियस टाईप्स. फर्स्ट वन इज रेस्पायरेटरी हेल्थ प्रॉब्लेम्स. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, आपण वरचा टॉपिक ज्यावेळेस डिस्कस करत होतो त्यावेळेस हे सांगितलं की जे मेनली पोल्युटंट्स हे ह्युमन बॉडीमध्ये रेस्पायरेटरी सिस्टीममधनं एंटर होतात. मग रेस्पायरेटरी हेल्थ प्रॉब्लेम्स काय होतात ते आपण बघणार आहोत. सेव्हरल पीपल्स आर डाय ड्यू टू रेस्पायरेटरी अँड हार्ट प्रॉब्लेम्स. म्हणजे रेस्पायरेटरी आणि हार्ट प्रॉब्लेममुळं एअर पोल्युशनमुळं रेस्पायरेटरी आणि हार्ट प्रॉब्लेम होतात, त्याच्यामुळे पीपल डाय होतात. आणि सेकंड वन पीपल ऑल्सो सफर फ्रॉम अस्थमा ऑर न्यूमोनिया. म्हणजे एअर पोल्युशनमुळं पीपल अस्थमा आणि न्यूमोनियाला सफर करतात. हा रेस्पायरेटरी हेल्थ प्रॉब्लेम आहे मेनली एअर पोल्युशनचा. सेकंड वन आहे ग्लोबल वॉर्मिंग. ड्यू टू एअर पोल्युशन देर आर इन्क्रीज टेम्परेचर वर्ल्ड वाईड विच कॉज इन्क्रीज सी लेवल, मेल्टिंग ऑफ आईस फ्रॉम आईसबर्ग्स. आता याच्यामध्ये काय सांगितलं आहे तर इन्क्रीज म्हणजे ग्लोबल हे गॅसेसचं कॉन्सन्ट्रेशन ज्यावेळेस ॲटमॉस्फिअरमध्ये वाढतं त्यावेळेस जे ॲटमॉस्फिअरिक टेम्परेचर आहे ते इन्क्रीज होतं ज्यावेळेस. आणि ग्रॅज्युअल इन्क्रीज इन अर्थ टेम्परेचर इज कॉल्ड ॲज द ग्लोबल वॉर्मिंग. म्हणजे ज्यावेळेस अर्थचं टेम्परेचर वाढतं, अर्थ सरफेसचं टेम्परेचर वाढतं त्यावेळेस आपण त्याला ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो. आणि ज्या टेम्परेचर वाढल्यावर जे आईसबर्ग्स असतात ते मेल्ट होतात. म्हणजे सीची लेवल असते, जी सी लेवल आहे नॉर्मली ती इन्क्रीज होते. म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचा हा परिणाम होतो. म्हणजे एअर पोल्युशनचं डायरेक्टली जे इफेक्ट होतो तो म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग होतो. सेकंड वन. थर्ड वन आहे ॲसिड रेन. हार्मफुल गॅसेस लाईक नायट्रोजन ॲसिड्स अँड सल्फर ॲसिड्स आर रिलीज इन टू ॲटमॉस्फिअर ड्युरिंग बर्निंग लॉट्स ऑफ फॉसिल फ्युअल्स. म्हणजे
ज्यावेळेस नायट्रोजन ॲसिड्स आणि सल्फर ॲसिड्स हे ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज होतात आणि ते ज्यावेळेस एकमेकांसोबत रिॲक्ट होतात त्यावेळेस ॲसिड रेन कॉज होतो किंवा ॲसिड रेनचं फॉर्मेशन होतं. आणि ॲसिड रेन ज्यावेळेस म्हणजे जमिनीवर पडतो तो पाऊस, त्यावेळेस ते व्हेरियस टाईप्स ऑफ डॅमेज करतो. तो क्रॉप डॅमेज होतात खाली. इट कॉजेस डॅमेज ऑफ अ क्रॉप म्हणजे नंबर ऑफ क्रॉप स्पेसिस आर डिस्ट्रॉयड ड्यू टू ॲसिड रेन. किंवा जी सॉईलची जी क्वालिटी आहे किंवा सॉईलचं जे आपण टेक्स्चर म्हणतो ते ॲसिड रेनमुळे खराब होतं. किंवा जी कधी सॉईल पूर्ण सलाईन होते किंवा वेगवेगळे त्याचे इफेक्ट होतात. म्हणजे ॲसिड रेन हे एक कॉज आहे, हे एक इफेक्ट आहे एअर पोल्युशनचा. नंतर आहे युट्रॉफिकेशन, कंडिशन वेअर हाय अमाऊंट ऑफ नायट्रोजन प्रेझेंट इन द सम पोल्युटंट्स गेट्स डेव्हलप्ड ऑन सी सरफेस अँड इट सेल्फ टर्न इन टू अल्गी अँड इफेक्ट ऑन फिश ऑफ ॲक्वॅटिक प्लांट्स. युट्रॉफिकेशन म्हणजे मेनली इन्क्रीज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ नायट्रेट्स इन द वॉटर बॉडी. म्हणजे ज्यावेळेस नायट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन वॉटर बॉडीमध्ये वाढतं त्यावेळेस युट्रॉफिकेशन होतं. आणि युट्रॉफिकेशन झाल्यामुळे हे नायट्रेटचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे त्याला आपण युट्रॉफिकेशन म्हणतो. म्हणजे ज्यावेळेस एक्सेस कॉन्सन्ट्रेशन ऑफ नायट्रोजन और नायट्रेट्स इन्क्रीज इन द वॉटर बॉडी इज कॉल्ड ॲज अ युट्रॉफिकेशन. म्हणजे जे ॲटमॉस्फिअरमध्ये जे एअर पोल्युटंट्समध्ये जे नायट्रोजन प्रेझेंट असतो किंवा जो नायट्रोजन प्रेझेंट असतो त्याचं जे सी सरफेसवरती लेअर तयार होतो किंवा तो जो सी सरफेसवरती तो नायट्रोजन प्रेझेंट असतो त्याच्यामध्ये पोल्युटंट्स असतात व्हेरियस टाईप्स गेट डेव्हलप्ड ऑन सी सरफेसेस. ते सी सरफेसवर डेव्हलप होतो आणि तो अल्गीची ग्रोथ त्याच्यामध्ये वाढते आणि ते फिश आणि ॲक्वॅटिक प्लांटसाठी हार्मफुल असतं. म्हणजे ज्यावेळेस नायट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि ज्यावेळेस नायट्रेट एक्सेस अमाऊंटमध्ये वॉटरमध्ये होतं त्यावेळेस जास्त अल्गीची ग्रोथ होते जास्त प्रमाणात आणि तो अल्गी ॲक्वॅटिक प्लांट्ससाठी धोकादायक. म्हणजे त्याची अल्गल ब्लूम्सची वरती ग्रोथ वाढते पाण्याच्या सरफेसवरती आणि खाली जे ॲक्वॅटिक प्लांट्स असतात त्यांना आपण म्हणतो सूर्यप्रकाश मिळत नाही किंवा सनलाईट त्यांना प्रॉपर मिळत नाही. त्याच्यामुळं तो युट्रॉफिकेशनचा इफेक्ट हा डायरेक्टली प्लांट्सवर होतो. म्हणजे चौथा जो इफेक्ट आहे एअर पोल्युशनचा तो म्हणजे युट्रॉफिकेशन आहे. नंतर इफेक्ट्स ऑन वाईल्ड लाईफ, टॉक्सिक पोल्युटंट्स गेट डिपॉझिटेड ऑन वॉटर अँड अफेक्ट्स होल द इकोसिस्टीम. म्हणजे जे इकोसिस्टीमवरचे वाईल्ड लाईफवरचे जे पोल्युटंट्स आहेत ते वॉटर आणि डिपॉझिट होतात ते वॉटरमध्ये. त्याच्यामुळे होल इकोसिस्टीम आहे ती डॅमेज होते किंवा इकोसिस्टमची जी लाईफ सायकल आहे ती चेंज होते. ओव्हरऑल हे 4 ते 5 इफेक्ट आहेत एअर पोल्युशनचे. फर्स्ट जर इफेक्ट ऑन रेस्पिरेटरी सिस्टीम, ग्लोबल वॉर्मिंग, ॲसिड रेन, युट्रॉफिकेशन, इफेक्ट्स ऑन वाईल्ड लाईफ. आणि नंतर आता पोल्युशन होतं आहे मग ते आपण कंट्रोल कसं करायचं त्याचे कंट्रोल मेजर्स हे खाली आपण बघणार आहोत. फर्स्ट आहे कंट्रोल मेजर्स युजिंग अनलिडेड पेट्रोल. अनलिडेड म्हणजे आता जे आपण पेट्रोल वापरतो त्याच्यामध्ये व्हेरियस टाईप्स ऑफ ते पेट्रोल ज्यावेळेस बर्न होतं त्यावेळेस फ्युएलमधनं कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड असे हार्मफुल गॅसेस बाहेर पडतात. मग लीड मिक्स किंवा म्हणजे आता पेट्रोलमध्ये थोड्याफार प्रमाणात लीड मिक्स करतात. मग अनलिडेड पेट्रोल वापरलं तर पोल्युशन जे होते ते कमी प्रमाणात होईल. सेकंड वन आहे युजिंग फ्युएल्स विथ लो सल्फर अँड ॲश कंटेंट. म्हणजे जे आपण फ्युएल वापरतो त्याच्यामध्ये सल्फरचं प्रमाण कमी करायचं आणि ॲशचे कंटेंट आहे ते कमी करायचं. हे युजिंग फ्युएल विथ लो सल्फर अँड ॲश कंटेंट. थर्ड वन इज encouraging people to use public transport, walk or uses सायकल अपोज टू प्रायव्हेट व्हेकल्स. म्हणजे पीपलला एनकरेज करायचं ट्रान्सपोर्ट जे आपले बसेस वगैरे आहेत ते यूज करायचे जास्तीत जास्त आणि जे पायी अंतर चालण्याजोगं आहे ते पायी चालायचं. अपोज टू प्रायव्हेट व्हेकल्स म्हणजे प्रायव्हेट जे स्वतःचे व्हेकल्स आपण वापरतो त्याच्याऐवजी आपण ट्रान्सपोर्ट वापरू शकतो आणि पायी जाण्याचं अंतर आहे त्याच्यासाठी आपण सायकल वापरू शकतो. नंतर प्लांट मोर ट्रीज, जास्त झाडे लावायचे म्हणजे अफॉरेस्ट्रेशन करायचं. नंतर इंडस्ट्रीज अँड वेस्ट डिस्पोजल साईट सिच्युएटेड आउटसाईड द सिटी. म्हणजे जे इंडस्ट्रीयल साईट आहे किंवा आपण म्हणतो MIDC जो एरिया आहे तो सिटीपासून आउटसाईडला ठेवायचा किंवा आउटसाईडला सिच्युएटेड करायचा. नंतर कॅटॅलिटिक कन्व्हर्टर आर यूज्ड इन अ व्हेकल. कॅटॅलिटिक कन्व्हर्टर यूज करायचे व्हेरियस टाईप्स ऑफ व्हेकल्समध्ये. कॅटॅलिटिक कन्व्हर्टरमुळे जे पोल्युशन म्हणजे हार्मफुलचं कन्व्हर्जन थोडंसं नॉन हार्मफुलमध्ये होतं त्याला आपण कॅटॅलिटिक कन्व्हर्टर म्हणतो. किंवा जे गॅसेस आहेत हार्मफुल त्याचं हार्मफुलनेस आहे तो कॅटॅलिटिक कन्व्हर्टरमुळं कमी केला जातो. त्याच्यामुळे कॅटॅलिटिक कन्व्हर्टर हे फ्युएल्समध्ये किंवा व्हेकल्समध्ये वापरायचे. नंतर यूज ऑफ पोल्युटंट्स कंट्रोल इक्विपमेंट्स. म्हणजे पोल्युशन कंट्रोलसाठी आपण व्हेरियस टाईप्स ऑफ इक्विपमेंट डिझाईन केलेले आहेत. ते इक्विपमेंट म्हणजे ग्रॅव्हिटेशनल सेटलिंग
चेंबर आहेत, नंतर सायक्लॉन सेपरेटर आहे, फॅब्रिक फिल्टर आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटर आहे, वेट स्क्रबर आहे, त्याच्यामध्ये स्प्रे टॉवर, सायक्लॉनिक स्क्रबर आहे. तसंच आपण व्हेरियस टाईप्स ऑफ नंतर आपण सेकंड लेक्चरमध्ये किंवा पुढे आपल्याला व्हेरियस टाईप्स ऑफ टेक्निक बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण व्हेरियस टाईप्स ऑफ टेक्निक बघणार. पुढचा आपला जो सेकंड युनिट आहे कंट्रोल ऑफ एअर पोल्युशन, त्याच्यामध्ये आपण एअर पोल्युशन कसं कंट्रोल करायचं ते बघणार आहोत. आता आपण हे बघितलं आहे फक्त नॉर्मली एअर पोल्युशन कसं, म्हणजे आपल्या डे टू डे लाईफमध्ये छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपण एअर पोल्युशन कसं कमी करणार आहोत हे आपण बघितलं. आपण ह्याचा कंट्रोल ऑफ एअर पोल्युशनचा डिटेल स्टडी हा युनिट सेकंडमध्ये करणार आहोत. नाऊ today's lecture we see first of air pollution. What is mean by air pollution? एअर पोल्युशन मेनली आपण थोडक्यात समरी पाहू आजच्या लेक्चरमध्ये काय घेतलं ते. फर्स्टली एअर पोल्युशन इज द कंटॅमिनेशन ऑफ एअर बाय इंट्रोड्युसिंग फॉरेन पार्टिकल्स इन द एअर और दॅट डिस्टर्ब फिजिकल बायोलॉजिकल properties of air is called as the air pollution. What is meant by air pollutants? Air pollutants is the agents which cause pollution is called as the pollutants. Mainly there are two types of air pollutants, primary pollutants or secondary pollutants. Primary pollutants are, it is a pollutant emitted directly from a source, or secondary pollutant, it is not directly emitted from a source but forms when other pollutants react in atmosphere. Then we see example of air pollutants, that is sulfur oxides and particulates, carbon monoxide, oxides of nitrogen, ozone, polycyclic aromatic hydrocarbon, radon, asbestos, allergens, etc. Then we see sources of air pollution. There are mainly two types of sources, anthropogenic and natural. Anthropogenic sources include human activities, and natural sources. Naturally air pollution is caused, that is called as the natural sources of air pollution. Then we see effects of air pollution, that is respiratory health problems are occurred due to air pollution. Then we see global warming, then we see acid rain, and then eutrophication, then effects on wildlife. And then we see control measures of air pollution. How to control air pollution? We use unleaded petrol, using fuels with low sulfur and ash content, encouraging people to use public transport and walk or use cycles opposed to private vehicles, plant more and more trees, industries and waste disposal sites situated outside the city, catalytic converter are used in the vehicles, or use of pollution control equipment. We see various types of pollution control equipment, gravitational settling, cyclone separator, fabric filter, electrostatic precipitator, wet scrubber. This is about all over about the air pollution sources or pollutants or effects of air pollution and how to control measures of air pollution. हे सर्व आपण आज बघितलं. तुम्हाला याबद्दल जर काही शंका असेल तर तुम्ही क्वेश्चन विचारू शकता. थँक्यू.